हाय हॅलो एस एम केला स्टेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता तर मी आता सगळे पाण्याचे असे देठं काढून घेणार आहे. तर सगळे पाण्याचे असे देठं काढून घ्यायचे आहे आपल्याला. तर इथे बघू शकता आता आपण बघू शकता मी बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं, टाकून घ्यायचं आहे. मी ते थोडं पाऊण चमचा लाल तिखट टाकते, थोडी हळद आणि 2 चमचभर मीठ. आता याला छान मिक्स करून घ्यायचे. साध्या आणि सोपे हे पानाची रेसिपी आहे, एकदम झटपट तयार होते. याला चांगलं मिक्स करतो. आपण आता गॅसवर पाणी ठेवून घेतलेलं आहे वड्या शिजवण्यासाठी. तर मी इथं पातेल्यात अर्धा पातेलं पाणी घेतले. आता त्याच्यावर आपण ही चाळणी ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जी चाळणी असेल ती, याला तेल लावून घ्यायचं आहे. खाली याला तेल लावायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. आणि इथं मी थोडेच पानं असल्यामुळे थोडे लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यात तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण जिरे पण टाकू शकता, कोथिंबीर. तर मी हे साधे सिंपलच बनवते, त्याच्यामुळे इथे मी थोडे पानं असल्यामुळे इथे लालच तिखटचा वापर केलेला आहे. थोडंसं पानाला लागेल असं घट्ट मळून घ्यायचं. या घट्ट भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण त्या पानांना लावून घ्यायचं आहे. तर हे असेच टाकायचे उलटे पानं आणि आता आपण पीठ लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता असं आपण ह्या पानाला असं पीठ लावून घ्यायचं आहे दाटसर. आणि आता याचे आपण असं याला रोल बनवून घ्यायचं आहे असं. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपण आता ह्या पोथीच्या पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. इथे आता आपण ह्या चाळण्यावर असे ठेवून घ्यायचे आहे शिजवून घेण्यासाठी. इथं मी असे ठेवून घेतलेलं आहे. आता याला झाकून ठेवायचं आहे 10-15 मिनटं. वाफेवर शिजून घ्यायचे आपल्याला या. तर इथे बघू शकता आपल्या आता हे दुसरी बाजू आपण उलटून टाकणार आहोत. बघा अशा पद्धतीने. दुसऱ्या बाजूने पण याला छान असं थोडं शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे बाजू उलटून. आणि कमी गॅस करायचा आहे अशा पद्धतीने. आपले छान वाफवून झालेले आहेत. इथे वड्या आपल्या छान वाफवून झालेल्या आहेत. आता ह्या आपण काढून घ्यायचे आहे आणि याचे असे बारीक तुकडे बनवून घ्यायचे. हे बघू शकता असे पटकन होतात हे बघा छान शिजलेत आपले. आता याला आपण असं छान तळून घ्यायचं आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवून घ्यायची. तर इथे बघू शकता आता आपण असे छान याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्या वड्यांना असं तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता आपण ह्या वड्या तेलामध्ये, तेल आपण तापून झालेलं आहे. तापून झालं की ह्या वड्या आपण अशा तेलामध्ये खरपूस तळून घ्यायच्या. त्याला खालीवर करायचं आहे. ह्या अशा पद्धतीच्या वड्या खूपच छान लागतात, कुरकुरीत आणि खमंग. तर तुम्ही पण नक्की करून बघा. तळून झालेलं आहे. आता ह्या काढून घ्यायच्या आपण. असे 2 मिनटं झाले की आपण याला लगेच तळून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे. बघा किती छान अशा आपल्या खमंग अशा वड्या तयार होतात. इथे बघू शकता आता आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या काढून घ्यायच्या आहे. इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने. तशा छान आपल्या पोथीच्या पानाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. इथे बघू शकता ह्या वड्या तुम्ही वरण भात, पोळी भाजीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकता. अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.